दैनिक संध्याचं संध्या लाईव्ह। नमस्कार, मी सुद्धा आपण पाहताय संध्या लाईव्ह। मराठी माध्यमाच्या शाळांचे अनेक प्रश्न गेली 2 वर्ष सोडवले गेले नाहीत। सरकारी लाल फितीमध्ये अडकलेले शाळांचे शिक्षकांचे प्रश्न तातडीने सोडवावेत अशा आशयाचे निवेदन मुख्याध्यापक संघाचे अध्यक्ष प्राचार्य नंदकुमार सागर, सचिव प्रसाद गायकवाड आणि इतर पदाधिकाऱ्यांबरोबर प्राथमिक शिक्षण अधिकार संध्या गायकवाड, माध्यमिक शिक्षण अधिकारी सुनंदा वाखारे तसेच वेतन पथक अधीक्षक सविता शिंपी यांच्याकडे सादर करून मुख्याध्यापक संघ नवीन कार्यकारिणीने कामकाजाला खऱ्या अर्थाने सुरुवात केली आहे। शिक्षण हक्क कायद्यानुसार दर 3 वर्षांनी शाळांच्या मान्यतांचे नूतनीकरण करावे लागते। त्यानुसार या शाळांना वेतनेतर अनुदान दिले जाते, परंतु अजून काही शाळांना स्वमान्यता न मिळाल्याने अनुदान परत जाण्याची शक्यता आहे। तरी स्वमान्यता पत्र त्वरित मिळावे, शाळांच्या पटानुसार दरवर्षी संच मान्यता देऊन शिक्षक संख्या निश्चित केली जाते। मात्र गेली 2 वर्ष संच मान्यता झाली नसल्यामुळे जादा पटसंख्या असलेल्या शाळांमध्ये शिक्षक मिळाले नाहीत। उपलब्ध शिक्षकांवर कामाचा ताण वाढत आहे, म्हणूनच संच मान्यता त्वरित व्हावी। शिक्षकांचे वरिष्ठ आणि निवड श्रेणीसाठीचे प्रशिक्षण न झाल्याने अनेक शिक्षक वेतन वाढीपासून वंचित आहेत, तर काही शिक्षक वेतन वाढीविना सेवानिवृत्त झाले आहेत। याबाबत त्वरित प्रशिक्षण तातडीने सुरू करावे। शिक्षकांनी गुंतवलेल्या भविष्य निर्वाह निधीत 2 वर्षांपासून हिशोबाच्या पावत्या मिळाव्यात। शिक्षक शिक्षकेतर कर्मचारी यांचे पगार 1 तारखेला मिळावे। सेवानिवृत्त धारकांची प्रलंबित प्रकरणे निकाली काढून त्यांचे निवृत्ती वेतन सुरू करावे। 20% 40% शाळांचे वेतन नियमित मिळावे। मुख्याध्यापक वेतन पथक कार्यालयात गेल्यानंतर त्यांना सन्मानाची वागणूक मिळावी, अशा अनेक मागण्यांचे निवेदन देण्यात आले। यावेळी राज्य मुख्याध्यापक संघाचे प्रवक्ते महेंद्र गणपुले, संघाचे पदाधिकारी सुरेश कांचन, तबाजी वाघदरे, सुधाकर जगदाळे, हनुमंत पवार, रामदास शिंदे, रमेश गायकवाड, विनायक सुंभे, मारुती कदम, विनोद बोंबले, मोहन ताकवले, रामचंद्र नातू, विठ्ठल कुंभार, रमेश बुदगुडे, अशोक काकडे, मारुती ढोबळे, बाळासाहेब चव्हाण इत्यादी उपस्थित होते। प्रस्ताव प्राप्त शाळांच्या स्वमान्यता दिल्या आहेत, परंतु काही शाळांचे प्रस्ताव उशिरा दाखल झाल्यामुळे राहिले आहेत, त्याचे लगेच स्वमान्यता देण्यात येतील, असे यावेळी जिल्हा परिषदेच्या प्राथमिक विभागाच्या शिक्षणाधिकारी संध्या गायकवाड यांनी सांगितले। संच मान्यता काम चालू आहे, ते लवकरात लवकर पूर्ण करून पुढील आठवड्यात दिल्या जातील। शासनाकडून अनुदान पाहिजे तेवढे वेळेत मिळत नाही, त्यामुळे पगार बिले आणि इतर बिले रखडतात। अनुदान प्राप्त झाले की थकीत बिले अदा केली जातील, असे आश्वासन माध्यमिक विभागाच्या शिक्षणाधिकारी सुनंदा वाखारे यांनी दिले। आम्ही लवकर विषय समित्या तयार करणार असून विद्यार्थी गुणवत्ता वाढीसाठी नवीन उपक्रम शिक्षकांच्या मदतीने राबवणार आहोत, परंतु शिक्षकांचे प्रश्न वेळीच मार्गी लागले तर शिक्षकही तेवढ्याच उत्साहाने काम करतील, असे पुणे जिल्हा माध्यमिक शाळा मुख्याध्यापक संघाचे अध्यक्ष प्राचार्य नंदकुमार सागर यांनी सांगितले। संध्या लाईव्हसाठी प्रतिनिधी जॉन्टी राऊत, जेजुरी। आपण पाहताय दैनिक संध्याचं संध्या लाईव्ह।